ऐका महाराष्ट्र न्यूज सदैव आपल्यासोबत। विक्रमगड तालुक्यातील कासा बुद्रुक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनातून विषबाधा झाली होती। यावेळी प्रसंग सावधान म्हणून शाळेतील शिक्षकांनी तातडीने 254 विद्यार्थ्यांना जवळील ग्रामीण रुग्णालयात तलवाडा, तदनंतर सर्वांना उपजिल्हा रुग्णालयात कासा येथे दाखल केले। राज्याचे आरोग्य मंत्री डॉक्टर दीपक सावंत, राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा पालघरचे पालकमंत्री विष्णू सावरा, पालघरचे आमदार अमित घोडा, माजी मंत्री राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी अभिजित बंगर आदींनी कासा उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन विषबाधित विद्यार्थ्यांची विचारपूस केली। पालघर जिल्ह्यातील एकूण 1012 शाळांना इस्कॉन रिलीफ फाउंडेशन मार्फत पालघर आणि वाडा येथील मध्यवर्ती किचन मधून मध्यान्ह भोजन पुरवठा करण्यात येतो। यामध्ये पालघर मधील 465, विक्रमगड 237, वाडा 310 या शाळांमध्ये पुरवठा करण्यात येत असून जवळपास 1,25,000 विद्यार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत। मात्र ही बाधा अन्नातूनच झाली आहे का, पाण्यातून, हा संशय व्यक्त करण्यात येतोय। दरम्यान इस्कॉन रिलीफ फूड फाउंडेशन व विक्रमगड पोलीस ठाण्यात कलम 269 प्रमाणे हलगर्जीपणाबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय। हा घडलेला प्रकार गंभीर असून अन्नाचे आणि पाणी नमुने तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आले। सदर प्रकरणात जे कोणी दोषी आढळतील अशांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी म्हटले। पालघरहून तेजस पाटील, गरजा महाराष्ट्र न्यूज। महाराष्ट्र न्यूज सदैव आपल्यासोबत।